मिक्स करा काका साहेब, मिक्स करा काय कसा पण तसा काय पण कसा पण फिरवा नाही, अजून फिरवा हे असं साहेब, तुम्ही उलटा सुलटा ह्याला पूर्ण मिक्स करून द्या, पूर्ण जेवढं मिक्स करताय जेवढा मिक्स करताय, गोल असं तिथं असं वरून तिथून XYZ जसं वाटतंय. 2 मिनिटासाठी तुम्ही समोर बसा. टमाटा असं बघा बाळा, मिक्स करायला जेवढं मिक्स करता तेवढं मिक्स करून दे फटाफट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 वेळाला मिक्स करा. म्हणजे 3 लोकांनी त्याला मिक्स केलं आहे. बघू आपल्याकडून होत आहे की नाही. आम्ही तर कधी केलं नाही, आता हे पूर्ण मिक्स झालेलं आहे मित्रांनो. आता आपण प्रयत्न करू याला सॉल्व्ह करायचा. आणि आपलं आयुष्य पण असंच असतं, मिक्स झालेलं असतं. फक्त आपल्याला शिकायचं आहे की कुठली सोंगटी कुठे येणार, बस हे समजलं की झालं. या समोर या तुम्ही 2 मिनिटासाठी. आपलं सोल्युशन आपल्याचकडे असतं, पण आपल्याला कधी शिकवणारा नाही मिळत ना. डॉनसारखे लोक आपल्या आयुष्यात येत नाही. जेव्हा डॉनसारखे लोक येतात तेव्हा माहीत पडतं की अरे बापरे. एक सॉल्व झालाय. बघू बाकी होतं की नाही होत आहे. आता दुसरा माळा तयार झालाय. आता हे दुसरा माळा जे आहे, दुसरा माळा पाणी बॉटल पाणी आता हे झालं, हे वरचं पण झालेलं आहे. आता फक्त हे राहिलेलं आहे. काय हरकत नाही. फक्त एक शेवटचा स्टेप. फक्त एक राहील, एक राहील. आपलं एक रिपीट व्हायचं आहे. कारण का एक म्हणजे हा फक्त आता इथे आला ना, सर्व होतो पण एक राहून जातो. हां बघू आता होतं की नाही. पाणी बॉटल पाणी झालं ना. आता त्या गाण्याची परत रिपीट बंद केलं. आता